जेके किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला तूप कसं बनवायचं हे दाखवणार आहे। गाईच्या दुधाची साय आता आपण ही मी मोठ्या पातेल्यामध्ये टाकून तिचं आपण तूप बनवणार आहे। त्यासाठी मी हे मोठं पातेलं घेतलं आहे। या पातेल्यामध्ये मी ही सर्व साय टाकून घेणार आहे। ही जी मलाई आहे ही मी 15 दिवसांची फ्रीज मध्ये ठेवलेली आहे। थोडी थोडी करून साचून ठेवलेली होती। आता मी त्याचं तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने आपण याचं तूप बनवणार आहे। संपूर्ण अशी टाकून घेणार आहे। मध्ये मी पाणी टाकून घेणार आहे। थंड पाणी टाकलंय मी यामध्ये। पुन्हा अजून थोडंसं पाणी घालून घेणार आहे। बघू शकता तुम्ही। आता आपल्याला हे हलवता येईल। इलेक्ट्रिकच्या साहाय्याने मी हे दळून घेणार आहे। तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे करू शकता। मिक्सरच्या भांड्यामध्ये, मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये करू शकता तुम्ही असं, पण याने झटपट होतं त्यामुळे मी यानेच करते। बघू शकता तुम्ही कसं होतंय आपलं। अशा प्रकारे आपला हा असा गोळा वर आला आहे। आता हा पण गोळा काढून घेणार आहे आणि आपलं जर मलाई फ्रीजमध्ये असली तर ते आपण अर्धा ते 1 तासभर बाहेर काढून ठेवायची, जेणेकरून लवकर तूप तयार होईल त्याचं। आपण तुपाचा गोळा हा गोळा करून घेणार आहे संपूर्ण। बघू शकता तुम्ही कसं काढतोय आपण। हे बघा असा गोळा तयार झाला। हा आपण आता साईडला टाकून घेणार आहे। संपूर्ण असं काढून घ्यायचंय आपण। लोणी आपण काढून घेणार आहे। असं हे लोणी होतं ते मी त्या काढून घेतलंय। आता आपण हे पाणी टाकून याला धुवून घ्यायचंय चांगलं, जेणेकरून त्याचा वास जो असतो तो निघून जातो। हे 2-3 पाण्याने धुवून काढणार आहे। असं आपण हे असं चांगलं असं धुवून घ्यायचंय। पाण्यामध्ये असं संपूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्यातलं जे पाणी असतं ते आपण हे काढून टाकणार आहे। मी असं 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून आता हे आपण काढवणार आहे, म्हणजे आपण हे तापायला ठेवणार आहे गॅसवर। आपलं हे तूप आता गॅसवर तापायला ठेवलं आहे। बघू शकता तुम्ही थोडं थोडं आपलं विरघळायला लागलं आहे। सारखं हलवत राहायचं आहे, डागून द्यायचं नाही आहे। त्याचं जर हलवण्यात आपण थोडी जर कसर केली तर ते डागू शकतं। हे बघा असं आता हलवत राहायचं आहे आपण। संपूर्ण आपण विरघळून देणार आहे। तुम्ही आपली संपूर्ण अशी ती विरघळली आहे मलाई, ही संपूर्ण आपली ती विरघळली आहे आणि आता आपण ते सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली असं लागणार नाही। तरी आपल्याला याला 15 ते 20 मिनिटं लागणार आहे आपलं पूर्ण तूप तयार व्हायला। तर तुम्ही आपलं तूप हे कसं संपूर्ण होत आलं आहे। जवळजवळ अजून 5-1 मिनिटं लागतील तुपाला आपल्या। आणि खाली जे त्याची बेरी राहणार आहे ती थोडीशी लालसर होऊन द्यायची आपल्याला। ती जर लालसर झाली तर मग ते आपलं तूप हे परफेक्ट झालं आहे असं वाटतं। हे बघू शकता तुम्ही कसा पिवळसर कलर आला आहे। आपलं हे संपूर्ण गाईचं तूप आहे त्यामुळे ते पिवळसर दिसतंय। त्यामध्ये पाणी टाकून चेक करून बघणार आहे। तुम्ही बघू शकता कसा आवाज आला आहे, ऐकू शकता। असा जर थोडासा आपण बघायचं चेक करून की आपला तयार झालंय का हे लक्षात येतं आपलं थोडंसं पाणी टाकल्यानंतर। पण यामध्ये नागिलीचं पान घालणार आहे, जे खाण्याचं पान असतं ते घातलंय त्यामध्ये, जेणेकरून त्याचा जो वास असतो तो निघून जातो आणि तुपाला चांगला वास येतो। आणि समजा जर तुमच्याकडून जर तूप थोडंसं डागलं तरी तुम्ही नागिलीचं पान घातलं तरी त्या तुपाचा वास निघून जातो। तुळशीचे पान जरी घातले नसले तुमच्याकडे नागिलीचं पान उपलब्ध तर तुळशीचे पानंसुद्धा तुम्ही घालू शकता। पण खायचं पान घातलं की ते त्याचा सुवास पण छान येतो आणि तूप पण जास्त दिवस टिकतं। थोडीशी तुळशीचे पान पण टाकणार त्यामध्ये। बघू शकता आपलं तूप थोडंसं असं
थंड झालंय त्याची, म्हणजे मी गॅस बंद केल्यानंतर त्याची प्रक्रिया बंद झाली आहे आता. तरी पण ते थोडंसं उकळतंय. आपण थोडासा पाण्याचा शिपका देऊया त्याला थोडा, म्हणजे त्याची प्रोसेस बंद होईल, जेणेकरून त्याचा कलर तसाच राहील. हे आपलं तूप संपूर्ण असं तयार झालंय आणि आपण आता हे गरम असतानाच लगेच एका भांड्यामध्ये गाळून घेणार आहे. लेअरच्या गाळणीने मी हे गाळून घेते, जेणेकरून जी बेरी आहे ती खालीच राहील आणि तूप आपलं खाली पडेल. त्या बघू शकता तुम्ही कसं मस्त असं आपलं छान असं तूप झालंय. बघू शकता आपण. छान आणि स्वादिष्ट असं सुंदर असा वास येतोय आपल्या तुपाचा. तुपाचा वास येत असल्यामुळे काही जण खात नाही, खूप तुपाचा वास येतो असे म्हणतात आणि खात नाही. त्यामुळे आपण त्यामध्ये याचं पाणी घालायचं आहे आणि जो आपला मलईचा गोळा असतो लोणी, ते आपण स्वच्छ चांगलं 3-4 पाण्याने चांगला मलई जर धुवून घेतली, लोणी जर धुवून घेतलं तर मग त्याचा वास येत नाही. अशा पद्धतीने आपण बनवलं तर आपल्या घरातले सर्वजण हे तूप खातील. बघू शकता आपलं हे तूप कसं छान असं तयार झालंय. असा पिवळसर कलर आलाय आपल्या तुपाला. आता ते गरम आहे म्हणून त्याला थोडासा असा फेस आला इकडेने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.